साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। आज तिसऱ्यांदा पेट्रोल आणि डिझेलच्या दरात वाढ झाल्यानं पुन्हा एकदा सर्वसामान्यांना सरकारनं मोठा झटका दिल्याची भावना सर्वसामान्य वर्गातून येत आहे। पाहूयात। पेट्रोल डिझेलचे दर आज पुन्हा तिसऱ्यांदा वाढलेले आहेत। एकंदरीत आज पुन्हा वाढले आहेत। आपण बघितलं तर 80 ते 90 पैशाने पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढले। त्यामुळे मागील 10 दिवसात 5 रुपयाने पेट्रोल डिझेल वाढलेले आहे। आपण कणकवलीत आहोत। कणकवलीतील हे संपूर्ण सर्वच जे पेट्रोल पंपावर हे दर आता वाढलेले दिसतात। काही नागरिक देखील आहेत, पेट्रोल भरतात। एकंदरीत त्यांना विचारणार आहोत, आज तिसऱ्यांदा पेट्रोल डिझेलचे दर वाढलेले आहेत। 1 रुपयाने आज महाग झाले, काय सांगा? काय बोलणार आहोत? दर वाढतात, दररोज वाढतात, दर चालूच आहेत। त्याच्यावर काय सरकारने उपाययोजना, पर्याय काय करायला पाहिजे, काय अपेक्षा? काय दर कमी करायला पाहिजे। हो, दर कमी करायला पाहिजे असं सांगतात। काही बरेच नागरिक आहेत आणि देखील आहेत। तुम्ही रोज पेट्रोल भरता, आज पुन्हा पेट्रोल महाग झालेलं आहे। एकंदरीत आज खूप महाग झालाय, 5 रुपयाने वाढला, अजून पण वाढण्याची शक्यता आहे। मागील 10 दिवसात 5 रुपयाने वाढले, हे सतत वाढ सुरू आहे। एकंदरीत वाढ चालू आहे चालू आहे। आणि काय पुढे पण वाढणार आहे। पुढे काय मागणी असेल या संदर्भात? यामध्ये मागणी म्हणजे पेट्रोल दर कमी व्हायला पाहिजे। पेट्रोल पण मिळत नाही, पेट्रोल पण कमी झालं आहे, त्यामुळे आम्हाला त्रास होत आहे। त्रास होतोय एकंदरीत सांगतायत काही स्थानिक नागरिक आहेत। काय सांगाल? 3 वेळा पेट्रोल वाढले, आज देखील 80 ते 90 पैशाने वाढले। मागील 5 रुपयाची वाढ झाली आहे। सामान्य माणसाला सध्या पेट्रोल दरवाढीचा फटका पडत आहे। शेतकरी हवालदिल झालेला आहे। आता शेतीची कामं चालू होणार आहेत, त्यामुळे त्यांना मशिनरीसाठी पेट्रोल, डिझेल या सर्व वस्तू लागणार आहेत आणि अशा वेळी जर ही अशी वाढ होत असेल, गरिबांना याचा खूप मोठा त्रास होणार आहे। या दरवाढीमुळे भाजी असेल, दूध असेल, हे सगळं ट्रान्सपोर्टेशन मागतंय। सगळं ट्रान्सपोर्टेशन, कारण इथे भाजी येते ती सगळी कोल्हापूर, बेळगाववरनं येते, त्यामुळे इथे ट्रान्सपोर्टेशन वाढणार, भाजी, सर्व वस्तूंचे दर महाग होणार। हे तर काय ठरलेलंच आहे, म्हणजे सर्वसामान्य त्याच्यात भरडला जाणार आहे। निश्चितच या पेट्रोल डिझेलच्या दरवाढीमुळे सर्वसामान्य भरडलं जाणार। काय सांगाल? आज पेट्रोल डिझेल महाग झाले, गरीब लोकांना त्याला झळ बसणार आहे। गरीब लोकांना पेट्रोल डिझेल याच्यावरच सगळं उदरनिर्वाह चालू आहे। मग 2 व्हीलर किंवा 4 व्हीलर कुठे खेडेगाव जाणार, पेट्रोल वाढलं, डिझेल वाढलं तर गोरगरिबांना तो फटका बसणार आहे। आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत आज हे दर घसरलेत, पेट्रोल डिझेलचे दर घसरलेले आहेत आणि फक्त आपल्या भारतातच हे दर वाढले आहेत। एक निष्क्रिय माणसं आहेत। ही संपूर्ण यंत्रणा जे कोण लोक हाताळत आहेत, पेट्रोलियम मंत्री असतील आणि कोण प्रधानमंत्री वगैरे, सगळे निष्क्रिय माणसं तिथे बसलेले आहेत। त्यामुळे हे मूर्खपणा चाललेला आहे। काय सांगायचं त्याच्यात? आम्ही तरी काय बोलायचं? आता पेट्रोल महाग झालं, परवडत पण नाही, तर काय बोलायचं? काय शेतकऱ्यांनी कसं जगायचं? कुठे का समजा 500 रुपये मजुरी आहे आणि रोज 100 रुपये पेट्रोलचा खर्च आहे, तो कसा भागणार आमचा खर्च? पोट कसं भरायचं? पेट्रोल भरायचं, गाडीशिवाय तर काय शक्य होत नाही। सध्याच्या काळात गाडी पाहिजे। आता परत गव्हर्नमेंटने इलेक्ट्रिक गाड्या काढल्यात, आज ह्या गाड्या काय भंगारला विकायचं काय आपण? बरोबर आहे ना? मग ह्या गाड्याचं काय करायचं? कसं जगायचं आम्ही? कसं शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आणि 500 रुपये रोज कमवतो, 100 रुपये रोज पेट्रोलला घालतो, नाश्ता पाणी 50 रुपये, राहिले किती आमच्याकडे? आणि खायचं काय? पोराबारांना द्यायचं काय? आणि आपण करायचं का? संसार चालवायचा कसा? याची गव्हर्नमेंटने दखल घ्यावी। ठीक आहे। मी सरकारला फक्त एवढं सांगू इच्छितो की पेट्रोलचे काय किंवा डिझेलचे काय दर एकदाच काय ते वाढवा, काय 10 वर्ष, पण ते किमान 10 वर्षाकरिता तरी। याचं कारण असं आहे की दर हे सारखे पैशांनी वाढत राहतात। त्याच्यामुळं माझ्यासारखा व्यावसायिक असेल किंवा अन्य काही व्यावसायिक लोकांना नेमकं बाबा सांगताना, भाडं म्हणा किंवा एखाद्या वस्तूंचे दर ठरवताना ते ठरवणार कसे? त्याच्यामुळं जे काही असेल ते एकदाच ठरवा अशी माझी सरकारला विनंती आहे। शेवटी काय आहे, कुठलंही सरकार जरी आलं तरी हेच होणार आहे। आम्ही आज ह्या सरकारला नाव ठेवतो, मागचं सरकार बरं होतं असं म्हणणार, पण आता समजा ह्या सरकारनंतर दुसरं कुठलं सरकार जर आलं तर ते सरकार असंच करणार। कारण कोणी हमी देऊ शकत नाही आहे की बाबा आम्ही आल्यानंतर बाबा महागाई कमी होईल किंवा पेट्रोल डिझेलचे दर कमी करू, कारण हे शक्यच नाही आहे। पहिल्यापासून असंच चालू आहे, त्यामुळं त्याच्यात अधिक वाढ होईल पण कमीपणा होणार नाही, कमी होणार नाही। त्याच्यामुळं आहे ते बरं म्हणायचं। पण सरकारला मी एवढं सांगू इच्छितो की
जे काही तुम्ही कराल ना ते एकदाच असं ठरवा, निदान पेट्रोल डिझेलचे दर की जे बाबा 10 वर्षे किमान बाबा त्या ह्याला हे पडेल, म्हणजे व्यावसायिक लोकांना म्हणा काय म्हणा दर ठरवणं सोपं जाईल. आता आजकाल काय होते, पैशाने वाढतंय, त्यामुळं आमच्यासारख्या व्यावसायिकांनी नेमके आता प्रत्येक वेळी माझा आता ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे, मी प्रत्येक वेळी भाडेवाल्याला काय सांगणार, अरे पेट्रोल वाढलं, कारण रोज पेट्रोल डिझेल वाढते. मग माझ्यासारखे व्यावसायिक प्रत्येक वेळी गिऱ्हाईक ऐकून घेणार नाही, तो का म्हणणार अरे पैशाने वाढलंय, रुपयाने वाढलं नाही आहे. घाऊक समजा एक 10 रुपये 20 रुपये वाढलं तर सांगता येतात, आणि आम्ही प्रत्येकाला कन्व्हिन्स किती वेळा करणार. त्याच्यामुळं मी विनंती करतो की एकदाच काय ते दर वाढवा, मग किती 10 पण ते किमान 10 वर्षाकरता वाढवा. मग तुमचं जे काय ठरलंय ठरवा बाबा 10 वर्षामध्ये बा आम्ही एवढं दर वाढवून बाबा पुढे 10 वर्ष आम्हाला गरज नाही आहे याची, त्या हिशोबाने तुम्ही दर वाढवा, एवढंच सांगेन. बाकी आता काय शेवटी सगळे आपण सुज्ञ आहात आपण, त्यामुळे मी काय आणि बाकी काय सांगू शकत नाही. काका तुम्ही दरवेळी पेट्रोल भरायला येता, काय सांगाल आज पेट्रोलचे दर वाढले? काय नाही, इलेक्शनला पैसे घेऊ नका, ते असे काढणार खिशातून. इलेक्शनला पैसे घेतलं काय खिशातून काढणार, बाकी काय नाही, सगळे चोर आहेत. निश्चितच काकाने एक बोलकी प्रतिक्रिया दिली आहे की इलेक्शनमध्ये जो होणारा जो काळा बाजार आहे त्याच्यावर त्यांनी बोललेलं आहे. त्यामुळे पेट्रोल डिझेलच्या दरवाढीत सर्वसामान्यांची झळ बसू लागले एवढंच आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.